साताऱ्यामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली आहे। या बैठकीमध्ये शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले। राजकारणामध्ये वेगवेगळे असले तरी बैठकीमध्ये ते एकत्र पाहायला मिळालेत। काका पुतणे बैठकीमध्ये एकमेकांच्या शेजारी बसले होते। ही बैठक तब्बल 4 तास सुरू होती अशी माहिती आहे। या बैठकीला कार्यकारिणीमधील इतर सदस्य देखील उपस्थित होते अशी माहिती समोर आली। आज दोन पवार एकत्रित आहेत। राजकारणात आगामी काळात एकत्रित असणार का? अरे बाबा, तुम्ही का सारखं ते उकरून काढताय? तुम्हाला काही दुसरे विषय नाहीत का? शेवटी ही संस्था ही सर्वांची आणि त्या संस्थेमध्ये साहेब तिथं प्रमुख अध्यक्षपद भूषवतायत आणि त्याच्यामध्ये मीटिंगच्या वेळेस बोलवलेलं होतं आणि आमचंही येणं कर्तव्य होतं। त्याकरता मी पण आलो।